तर मंडळींनो, आजचा विषय आहे मुंबई गोवा हायवे. तर मोठा विषय आहे, तर आपण जाणत्या माणसाकडे जाऊया. चला तर. आजी हायता काय करत? जरा मुंबई गोवा हायवेवर तुझं मत मांड. अगं चढवा, मुंबई गोवा हायवे बनवताना सरकारान 3 मुद्द्यावर भर दिल्यान. पहिला मुद्दो पाणी अडवा पाणी जिरवा. ह्या काय म्हणूनच मी ना हैसं पाणी अडवलंय. आता ह्या सगळं पाणी जिरताला. दुसरा मुद्दो गतिरोधक. गतिरोधावर खर्च नको ना, म्हणून सगळीकडे डबरे मारून ठेवल्यानी होत. तिसरा मुद्दो लोकसंख्या कमी करणे. आता तुम्ही म्हणतालात लोकसंख्येचा आणि याचा विषय काय? या खड्ड्यांमुळे ना एक दिवसात 4-5 लोक मरतात. म्हणान त्या खड्डे पाडून ठेवल्याने आहोत. अरे सरकार बाबा, आता हे खड्डे पडला त्याच्या डांबर भरात घे. आणि लोकसंख्या कमी झाली आहे तितके पुरे झाली, अजून करू नको. आडवा न तिडवा खड्डा चंद्रवानी पडलाय ग. मेला कंत्राटदार हसतोय कसा की कोकणकर पडला ग.